आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध। आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08। हा सगळा राजकीय डाव आहे, मला बदनाम करायचं आहे, माझी खरात सोबत केवळ ओळख होती, बाकी त्यांच्या प्रकरणाशी काही संबंध नाही, अशी प्रतिक्रिया माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी दिली आहे। स्पष्टीकरण दिलं तरी सुद्धा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये विशेषतः तुमच्या मतदारसंघामध्ये तुमच्या विरोधात आंदोलन करण्यात येत आहे। ठाकरे शिवसेना पण हे आंदोलन होत आहे, नेमकं काय सांगायचं? हा सगळा राजकीय डाव आहे, नाहक बदनाम करायचं। आपल्याला माहिती नसतं कोण कसं आहे। एखाद्या मंदिरामध्ये गेल्यामुळे जर आपली ओळख झालेली असेल तर ती कशी व्यक्ती आपल्याला समजू शकत नाही। त्याच्यामुळे माझा त्यांच्या या प्रकरणाशी काहीही संबंध नाही, माझी केवळ ओळख आहे, एवढंच आहे। आणि ती ओळखसुद्धा त्या ठिकाणी असलेल्या ईशानेश्वर मंदिरामुळे झाली, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे।